ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा. उंदीर रोज रात्री एक पदार्थ तिच्या कपड्यांमध्ये लपवत. एके दिवशी ही गोष्ट उघड झाली आणि तिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली, घरातून तिला हाकलून दिली. तिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, स्वतः लावावेत, खडीसाखरेनं त्यांच्या ज्योती सारव्यात, दिव्याच्या औसीच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. पण ती घरातून गेल्यावर हे सर्व बंद पडलं. पुढे दिव्यांच्या औसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामाला उतरला. तेथे एक चमत्कार त्याच्या दृष्टीस पडला. आपल्या गावातील सर्व दिवे अदृश्यरूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत, एकमेकांशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी काय जेवावयास केले आहे, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला. बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हातभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो, माझा थाटमाट जास्ती व्हायचा, आणि यंदा मला अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतके म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारले, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला, आणि उंदरांनीही तिचा कशा प्रकारे सूड घेतला ही सर्व हकीकत त्यांना सांगितली. ती दरवर्षी माझी मनोभावी पूजा करीत असे, जिथं ती असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून त्यांनी तिला आशीर्वाद दिला. हा सर्व घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला व सुनेसाठी मेना पाठवून तिला घरी आणवली. झाल्या गोष्टींची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला, तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.